हाय व्यूअर्स, हे बघा आपण आता फ्राय करणार आहोत वांगी। आणि ही वांगी स्वच्छ धुवून आणि अशा प्रकारे फोड्या करून घेतलेल्या आहेत। त्यानंतर अशा प्रकारे चिरून घेतलेली आहेत। ह्यात आपल्याला मीठ मसाला भरायचा आहे। तर हे वाटण काढून घेतलेलं आहे। कोथिंबीर, अद्रक, कांदा, लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे मी ही पेस्ट बनवून घेतली आहे। आता एक एक वांग्यावर ही पेस्ट आपल्याला चोळून घ्यायची आहे। वाटण त्याच्यावर चोळून घ्यायचं आहे। थोडा रवा आणि मैदा मिक्स करून घेतलेला आहे। आता आपण एक एक वांग त्याच्यावर अशा प्रकारे आपल्याला दाबून घ्यायचे जरा, म्हणजे आपला रवा छान। त्याच्यावर आपण तेल ओतून घेऊया। आपलं तेल छान गरम झालेलं आहे। आता त्यावर 2-4 पाकळ्या लसणाच्या टाकून घेऊ। एक एक वांग सोडून घ्यायचं आहे। आता हे मंद आचेवर आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे 5 मिनिटं। पण थोडी कोथिंबीर टाकूया। आता आपल्याला हे उलटून घ्यायचे आहे। तर बघा, अशा प्रकारे आपली वांगी तयार झालेली आहेत। तुम्ही अशी घरी करून बघा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। मस्त चपाती बरोबर अशी वांगी। तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू सो मच व्हिडिओ पाहिल्याबद्दल।